नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालयाच्या आस्थापनेवर कोणकोणत्या प्रकारची लघुलेखकांची पदे असतात आणि त्यांची नियुक्ती कशा पद्धतीने केलेली असते, तसेच त्यांचे सुरुवातीचे वेतनमान काय असते याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय व त्यांच्या अधीनस्थ न्यायालयांमध्ये स्टेनोग्राफर ग्रेड 1, स्टेनोग्राफर ग्रेड 2 आणि स्टेनोग्राफर ग्रेड 3 या तीन प्रकारच्या लघुलेखकांची पदे असतात. विद्यार्थी मित्रांनो, स्टेनोग्राफर ग्रेड 3 या पदांची भरती न्यायालयामध्ये सरळ सेवा भरती नियमानुसार केली जाते. त्या पदाकरिता इंग्रजी लघुलेखन 100 शब्द प्रतिमिनिट आणि मराठी लघुलेखन 80 शब्द प्रतिमिनिट पात्रता असणे आवश्यक असते. विद्यार्थी मित्रांनो, न्यायालयांमध्ये उच्च श्रेणी लघुलेखक म्हणजेच स्टेनोग्राफर ग्रेड 1 आणि स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदावर नेमणूक ही न्यायालयाच्या आस्थापनेवर कार्यरत स्टेनोग्राफर ग्रेड 3 यांच्यामधून सेवा ज्येष्ठतेप्रमाणे केली जाते. तसेच या पदाकरिता इंग्रजी लघुलेखन 120 शब्द प्रतिमिनिट आणि मराठी लघुलेखन 100 शब्द प्रतिमिनिट पात्रता धारण करणे आवश्यक असते. लघुलेखकांचे प्रकार व त्यांचे सुरुवातीचे वेतनमान. विद्यार्थी मित्रांनो, स्टेनोग्राफर ग्रेड 1 चे वेतनमान पे मॅट्रिक्स लेवल S17 रुपये 47,600 ते 151,100 असते. स्टेनोग्राफर ग्रेड 2 चे वेतनमान पे मॅट्रिक्स लेवल S15 रुपये 41,800 ते 132,300 असते आणि स्टेनोग्राफर ग्रेड 3 चे वेतनमान पे मॅट्रिक्स लेवल S14 रुपये 38,600 ते 122,800 असते. विद्यार्थी मित्रांनो, सदरचा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटल्यास कृपया कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता स्टेनो स्टॅमिना बूस्टर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.